डेट 22 श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धि फलदायका अज्ञान भ्रांति छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वागदेवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचेची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येथील पूर्वता पाहो जो जो कीजे परमार्थ लाहो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। श्री समर्थ स्तुती। श्री रामरायास आळवणारी करुणामयी प्रार्थना म्हणजे करुणाष्टके होय। नवरसातील करुणारसाने ओतप्रोत भरलेली समर्थांची काव्यरचना जी साधक मनाचा शोक आणि संपूर्ण शरणागतीद्वारे इष्टाचे श्री रामकृपेची आर्त तळमळ व्यक्त करते। सांसारिक दुःख, मानसिक पीडा व संशय अशा मायामोहाच्या दुःखावेगातून मुक्तीसाठी भक्तवत्सल्याची कृपा संपादन करण्यासाठी कोणत्याही साधकाला कोणत्याही काळी अत्यंत उपयुक्त उत्तम मार्गदर्शक श्रद्धा भक्तीने परिपूर्ण अशी ही करुणाष्टके आहेत। श्रीराम। दासबोध विचार। स्तवनाच्या दशकात समर्थांनी परमार्थ सभेचे व सभानायकांचे स्वयं व्याख्यात्मक म्हणजे सेल्फ एक्सप्लेनेटरी स्तुती स्तवन केले आहे। आता स्तऊ सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठतु भरे 171। ऐसे का सभानायक जेथे नित्यानित्य विवेक त्यांचा महिमा अलौकिक काय म्हणोनी वर्णावा 1:20। जेथे श्रवणाचा उपाय आणि परमार्थ समुदाय तेथे ज्ञानासी तरुणोपाय सहजची होय 1:21। ऐसे परमेश्वराचे जन त्यासी माझे अभिवंदन जयाचेची समाधान अकस्मात वाणी 1:26। ऐसिये सभेचा गजर तेथे माझा नमस्कार जेथे नित्य निरंतर कीर्तन भगवंताचे 1:27। कलौ कीर्तन वरिष्ठ जेथे होय ते सभा श्रेष्ठ कथा श्रवणे नाना नष्ट संदेह मावळती 1:29। अनुषंगाने समर्थांनी परमार्थ स्तवनाचे स्थान महात्म्य वर्णन केलेले आहे। जय जय रघुवीर समर्थ। प्रश्नमंजुषा। कालची उत्तरे। समर्थांच्या मनोबोध ह्या ग्रंथाचे दुसरे नाव मनाचे श्लोक होय। समर्थांनी परमार्थाला समर्थामध्ये समर्थ योग म्हटला आहे। श्रीमद भगवद्गीतेत भक्तियोग सांगणारा 12वा अध्याय होय। आजचे प्रश्न। समर्थांच्या करुणाष्टके ह्या काव्यात नवरसातील कोणता रस आहे? परमार्थ सभेत काय सुलभ आहे? श्रीमद भगवद्गीतेत 13व्या अध्यायात कोणता योग सांगितलेला आहे? शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे
वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा जय जय रघुवीर समर्थ।